स्पर्श तुझ्या प्रेमाचा. चॅप्टर 1. मुंबई विमानतळावर सई मिरजदार उभी होती. तिच्या पायाजवळ एक मोठी सुटकेस ठेवलेली होती. तिनं पुन्हा घड्याळाकडे पाहिलं. विमानातून उतरून 30 मिनिटं झाली होती. तरीही तिचा नवरा, ज्याच्याशी तिचं लग्न 1 वर्षापूर्वी झालं होतं, त्याचा काहीही पत्ता नव्हता. तिनं बोटांनीच स्वतःला वाऱ्याचा झोका देत भुवया गोळा केल्या. एखाद्या अशा व्यक्तीबद्दल जिला ती कधीच भेटलेली नव्हती, तिचं आधीच वाईट मत तयार झालं होतं. ही त्यांची पहिली भेट असणार होती. तो इतका उशीर कसा करू शकतो? ती समोरून जात येणाऱ्या लोकांकडे पाहत होती. तेव्हा तिला तिचं घाईगडबडीत झालेलं लग्न आठवलं. हे 1 वर्षापूर्वी घडलं होतं, जेव्हा तिच्या आजोबांना अचानक गंभीर आजार झाला. त्यावेळी परदेशात असलेली सई तातडीने घरी परतली त्यांना भेटायला. त्यावेळीच त्यांनी तिच्याशी लग्नाची इच्छा बोलून दाखवली. सईला नाही म्हणायचं होतं, पण तिला आठवलं की तिच्या आजोबांचे तिच्यावर खूप उपकार होते. तिच्या आजोबांनी तिला अनाथालयातून दत्तक घेऊन मोठं केले होते. आज ती जे काही होती त्यात त्यांचं मोठं योगदान होतं, म्हणून तिला त्यांना नकार देता आला नाही. आणि म्हणूनच तिनं तिच्या आजोबांनी निवडलेल्या व्यक्तीशी लग्न केलं. एका अशा माणसाशी ज्याला ती कधी भेटलीही नव्हती ना कधी त्याला पाहिले होते. लग्नाच्या दिवशी तो तर उपस्थितच नव्हता. लग्नाची नोंदणी कोणीतरी दुसरं येऊन पूर्ण करून गेलं. तिला तिच्या नवऱ्याबद्दल काहीच माहिती नव्हती. ती फक्त त्याचं नाव आणि तो व्यवसायात असल्याचं जाणत होती. आजपर्यंत सई खात्रीने सांगू शकत नव्हती की तिचा तो निर्णय बरोबर होता की नाही. तिचा नवरा आजवर तिला काहीही आवडण्यासारखं कारण देत नव्हता. तिनं पुन्हा एकदा घड्याळाकडे पाहिलं. 100व्यांदा कदाचित. आणखी 10 मिनिटं निघून गेली होती. सईनं वैतागून एक मोठा श्वास घेतला. ती जसा तिचा फोन काढून आजोबांना फोन करणार होती, तसा अचानक एक कर्कश आवाज हवेत घुमला आणि तिच्या कानात घण वाजल्यासारखं झालं. एक चकचकीत सिल्वर ॲस्टन मार्टिन तिच्या समोर जोरात ब्रेक मारून थांबली. ड्रायव्हरच्या सीटच्या खिडकीची काच खाली सरकली. सईने एक पाऊल मागे घेतलं. जेव्हा तिला ओळखीचा चेहरा दिसला तेव्हा ती चकित होऊन ओरडली, "तू इथे कसा?" गाडी चालवत होता तो व्यक्ती म्हणजे तिचा चुलत भाऊ ओमकार होता. "ए, हळू बोल की, केवढ्याने ओरडतेस?" ओमकारनं छातीवर हात ठेवत खोटं दुखल्यासारखं केलं. गाडीतून उतरल्यावर त्यानं ओठ चावले. "तुझं परत येणं किती महत्त्वाचं आहे. आपल्याला भेटून खूप दिवस झालेत. तुझा चुलत भाऊ म्हणून मी तुझी वाट पाहणं थांबवू शकलो नाही. पण तू माझ्याशी इतकी कठोर का वागतेस? हे काही बरोबर नाही." सईला त्याच्या खराब अभिनयाचं काहीच आश्चर्य वाटलं नाही. नाती त्याला भाव देत होती. तिनं डोळे फिरवले आणि दात ओठ खात गप्प राहणंच तिने पसंत केलं. "चल आता सई, तू दमली असशील आणि भूकही लागली असेल. चल, तुला छान जेवायला खाऊ घालतो." असं म्हणत ओमकारनं एका हातानं तिची मोठी सुटकेस उचलली आणि दुसऱ्या हातानं तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला गाडीच्या दिशेनं ढकललं. "थांब, मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही." सईनं त्याला थांबवलं. "का गं?" ओमकार थांबला. क्षणभराने काहीतरी आठवून त्यानं मिश्किल हसत विचारलं, "तुझ्या नवऱ्यामुळे का? अजूनही त्याची वाट पाहतेस?" सईनं काहीही उत्तर दिलं नाही, पण तिचा चेहरा सगळं बोलत होता. ओमकारनं तुच्छतेने नाक मुरडत म्हटलं, "अगं, आता त्याची वाट बघणं बंद कर. लग्नानंतर तो कधी तुझ्याशी संपर्कात आलाय का? यातूनच खूप काही समजतंय." सई काहीच बोलू शकली नाही. "तो तुला घ्यायला येणार असता तर माझ्या आधीच आला असता. वर्षभर ज्याने तुझं अस्तित्वच नाकारलं, अशा माणसावर कसा विश्वास ठेवतेस?" ओमकारनं थोड्या उपरोधिक सुरात विचारलं. थोडा वेळ गेला आणि सईनं स्वतःचं मत मांडलं. "पण आजोबांनी सांगितलं होतं की मयूर मला घ्यायला येईल." ती अजूनही आशावादी होती, कारण मयूरनं तिच्या आजोबांना वचन दिलं होतं. ओमकारनं भुवईवर आमथा फिरवत एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, "तुला अजूनही त्याची वाट बघायची असेल तरी उन्हात उभं राहण्याची गरज नाही. गाडीत बस, खूप गरम आहे बाहेर." दोघं वाद घालत असतानाच गर्दीतून एक उंच व्यक्ती त्यांच्याकडे चालत येत होती. मयांक किर्लोस्कर आपल्या फोनवर बोलत होता. "मी आता एअरपोर्टवर पोहोचलोय, तू औषध घे आता." फोनच्या दुसऱ्या टोकाला एका वृद्ध स्त्रीचा सौम्य आवाज ऐकू आला.
लक्षात ठेव, साऊ लाल ड्रेसमध्ये आहे. तिचे केस लांब आणि कुरळे आहेत. तिचं सूटकेस काळ्या रंगाचं आहे. आजी, मी तिला पाहिलंय आधीच. आता तुम्ही काळजी करू नका. मयांकचे डोळे थोड्या अंतरावर उभ्या असलेल्या त्या दोघांवर खिळले होते. तो भोया जुळवून बघत राहिला. आजीनं दिलेल्या वर्णनातली बाई त्याला स्पष्ट दिसत होती. लाल ड्रेस, कुरळे केस, काळं सूटकेस. पण ती बाई एका दुसऱ्याच माणसाच्या गाडीत बसत होती आणि तो माणूस तिच्यासाठी दरवाजा उघडून उभा होता. मयांकच्या आवाजात अचानक थंड स्वर दाटला. आजी, मी नंतर बोलतो, असं म्हणत त्यानं कॉल कट केला. त्याचा चेहरा गडद झाला. त्याचवेळी त्याच्या खोल डोळ्यांमध्ये एक थंडगार भाव उमटला. त्याने फोन खिशात ठेवला, वळला आणि निघून गेला. आपल्या गाडीत परतल्यावर मयांकनं स्टिअरिंगवरची पकड घट्ट केली आणि त्या स्पोर्ट्स कारमधून दिसणाऱ्या त्या दोघांकडे पाहत राहिला. त्या माणसानं त्या बाईला पाण्याची बाटली दिली. ती पाणी पित असताना तो तिचे केस मायेने सरळ करत होता. मयांकला तिचा चेहरा दिसत नव्हता, पण आता त्याला त्याची गरजही वाटत नव्हती. त्याच्या मनात आतून आग पेटत होती. अचानक तो स्वतःवरच हसला. त्याला हे आश्चर्य का वाटत होतं? हे तर त्यानं खूप आधी समजायला हवं होतं. त्याची तथाकथित बायको गेल्या 1 वर्षभर मुंबईबाहेर होती. त्यांच्या लग्नानंतर ते एकदाही भेटले नव्हते, ना कधी फोनवर बोलले होते. अशा परिस्थितीत ती स्वतःसाठी कोणीतरी जवळचा शोधेल हे साहजिक होतं. मयांकनं ओठ घट्ट आवळले. त्यानं फोन काढून एक मेसेज टाईप केला. तो सेंड करताच त्यानं गाडी सुरू केली आणि वेगानं निघून गेला. त्या दुपारी सईनं एक साधं आणि क्लासी फिक्कट रंगाचं बिझनेस सूट घातलं आणि प्रॉस्पॅरिटी ग्रुपमध्ये गेली. प्रॉस्पॅरिटी ग्रुप ही मुंबईतली एक आघाडीची कंपनी होती. तिथले कर्मचारी शहरातले कुठल्या ना कुठल्या क्षेत्रातले श्रेष्ठ व्यक्ती होते. सई त्या भव्य इमारतीत शिरली, जिथे ग्रुपचं मुख्यालय होतं. तिचं उत्तम रेझ्युमे पाहून तिला CEO मयांक यांची सिनियर प्रायव्हेट PR प्रोफेशनल म्हणून नोकरी मिळाली होती. डायरेक्टर ऑफ पब्लिक रिलेशन्स डिपार्टमेंट ईशा जगताप सईला घेऊन मयांकच्या केबिनमध्ये गेली. सई अजूनही अनभिज्ञ होती की ज्याच्या हाताखाली ती आता काम करायला सुरुवात करणार होती, तो माणूस म्हणजे तिचा नवरा मयूर होता. मयांकला म्हणजे मयूरला लोकांवर अजिबात विश्वास नव्हता. त्यानं लग्नाच्या वेळीच आपलं खरं नाव वापरलं होतं. केवळ अगदी जवळच्या लोकांनाच माहीत होतं की त्याचं खरं नाव मयूर किर्लोस्कर आहे.